नमस्ते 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 नमस्ते। 3 सुरमई थालीची ऑर्डर आहे, 3 व्हेज थालीची ऑर्डर आहे. ठीक आहे, ह्यांच्यामध्ये जरा इंटरप्ट करतो मी. आम्ही ऍक्च्युली आता हे जून मंथ मध्ये बंद करणार होतो होमस्टे, पण रिस्पॉन्स एवढा आलाय ना, आज सुद्धा 3 रूम बुकड आहेत आणि लागोपाठ बुकिंग भरपूर आहेत. तर तुम्ही जून मध्ये यायचं असेल तर तुम्ही बिंदास या. फिश अवेलेबल आहे, सुरमई पापलेट, हलवा. आणि तुम्ही आत्ताच आम्ही फिश मार्केट वरून जाऊन आलोय आणि सॅटर्डे मार्केट वरून जाऊन आलोय. तर स्पेशल काव्यासाठी शॉपिंग केली आम्ही. काव्याच्या आता कितवीला जाणार तो? 5th स्टँडर्डला. 5वीला जाणार ना, शाळा चालू होणार आहे पुढच्या आठवड्यापासून, म्हणून तिला शॉपिंग करायची होती. तर म्हणले चल माझ्यासोबत, शनिवारचा बाजार पण आहे, मस्त तुला काय हवा आपण घेऊया. ते तिला बॅग घेतलीये, ही एक बॅग. उघडून नको, पण मला घालून दाखव अशी पाठी, म्हणजे मला बघायचं की जास्त खाली आली नाही पाहिजे ती. फिर काव्या अशी. वाव वाव, ठीक आहे, ते झालं. आणि आता पावसाच्या वेळ हे पकड, हे उघडून दाखव तिला. ही छत्री तर तिच्या हातात. ही काव्या तुझी छत्री आहे, कोणाला द्यायची नाही. चला पावसाचे हे झालं, आता बंद कर ती, नंतर साईडला ठेव. आणि सोबतच तिला मी हे काय आणलं दाखव तिला. चप्पल आणली ना, पावसाळी चप्पल, सँडल आणली, घालून दाखव. मग शाळेत आताच पळतेस की काय? ओके, तर हे सँडल व्यवस्थित मापाचेच घेतले ना तिला, एकदम मस्त होती ना समोर, तर कसं बरोबर म्हणून तिला घेऊनच गेलेलो परत. आणि हे तिला हवं होतं. सोबत तिला गळ्यातलं एक घेतलेलं आहे, कानातलं एक, हे नेल पॉलिश एक, आणि शाळेत घालायला बांगडी. शाळेत हे सर्व नाही घालायचं, हे घरी घालायचं. हे ते घालते, हे शाळेत घालायला. चला आता चांगला. आणि असतील तर ती घालू शकते. येस. आणि काय हे? आणि हे नाही, ते मला बांगडी दिली वेगळी. हे कोणाला? एक काव्याला दिलंय त्यांनी. एक आपल्याकडे जे गेस्ट आले होते त्यांनी काव्या आलेले ना, येस, त्यांनी दिलं ते. घे काव्या. तर अशी झालेली आज काव्याची शॉपिंग. येस, आज तिला शॉपिंग. जून मध्ये पण एवढी बुकिंग येतील हे आम्हाला एक्सपेक्टेशन नव्हतं, पण जून मध्ये भरपूर बुकिंग येतात आहेत. येस. तर मी आता मार्केटमध्ये गेलो होतो. सुरमई आता थाली 550-600 रुपये आपला रेट आहे, तोच रेट आहे. पण सुरमईचा भाव त्यावेळी 500 होता, तर आज 1,500 रुपये रेट आहे सुरमईचा इथे. सर्व गोष्टींचे रेट वाढले. बांगडा 100 रुपये किलो होता, तर 300 रुपये किलो बांगडा आहेत. कोलंबी जी 200ला होती ती 400ला कोलंबी, 350ला कोलंबी आहे. रेट वाढले, पण आपण रेट तोच ॲडजस्ट का करून ठेवला व्यवस्थित, कारण तुम्ही जे बुकिंग अमाऊंट इकडे देता, बुक करताना रूम्स, त्याच्यामध्ये आम्ही सर्व ॲडजस्ट करू शकतो. म्हणून स्टेवाल्यांना फूड द्यायला आम्हाला काही वाटत नाही, आणि तुम्ही येऊन बुकिंग करू शकता. आपला होमस्टे चालू आहे. तर आता इथे बघा, मी तुम्हाला ॲगॅरो कंपनीचा कॉस्मिक प्लस सॉनिक इलेक्ट्रिक टूथब्रश दाखवणार आहे, जे मी वापरतो. सर्वात आधी आपण अनबॉक्सिंग करूया आणि मी तुम्हाला दाखवतो या बॉक्समध्ये काय काय अवेलेबल आहे. तर इथे बघा, एकदम सिम्पल बॉक्स. असं आपण ओपन केला तर इथे आपल्याला दिलेलं आहे त्यांनी एक मॅग्नेटिक केस पहिलं. मग त्यांनी ब्रशेस, हे ब्रश आहे तर त्याला एक्स्ट्रा ब्रशेस दिलेले आहे. टोटल त्यांनी असे आपल्याला 5 ब्रशेस दिलेले आहे बघा. एक आपल्याला चार्जिंग केबल दिलेली आहे, ब्रश प्रोटेक्शनसाठी ब्रश कवर दिलेला आहे आपला, आणि एक त्यांनी दिलेला आहे इंटरडेंटल हेड. आणि सोबतच या बॉक्सचं जर तुम्ही खाली बघितलं तर आपल्याला युजर मॅन्युअल दिलेलं आहे आणि आपल्याला दिलेलं आहे वॉरंटी कार्ड, जे आपण संपूर्ण वाचू शकता बघा पूर्ण. ॲगॅरो कंपनीचा कॉस्मिक प्लस सॉनिक इलेक्ट्रिक टूथब्रश दिसतो कसा ते मी तुम्हाला दाखवतो. तर हा आपण मॅग्नेटिक केस बघा असा जर ओपन केला तर आतमध्ये बघा ब्रश आपला काही असं दिसतो, आणि हा त्याचा 5th ब्रश आहे. 4 ब्रशेस इकडे आहे. तुम्हाला हे दाखवतो मी की हे यूज कसं करायचं. तर आपल्याला हे बघा, हे या लेवललाच मॅच होणार बरोबर. थोडंसं आडवं इन्सर्ट करायचं, टाकायचं आणि या डायरेक्शनला फिरवायचं. हे झालं लॉक, आता निघणार नाही बघा. अरे हे अनलॉक ब्रश समजा आपल्याला काही महिन्यांनी किंवा वीक्सने आपल्याला जर नवीन घ्यायचा असेल हा वाला, तर आपण यूज काढणार कसं. तर हे आपण त्या साईडला फिरवलं आणि काढलं बघा. एकदम सोपं आहे. हे असं थोडंसं क्रॉस टाकलं आणि आपल्याकडे फिरवलं तर हे झालं लॉक. आता रिप्लेसेबल हेड आपण व्यवस्थित बसवला आहे. तर ॲगॅरो कंपनीचे जे 5 मोड आहे या ब्रशमध्ये ते मी तुम्हाला दाखवतो. ऑन करणं पण एकदम सोपं आहे. इथे आपल्याला हा जो बटन दिसतो आहे तो जर बटन दाबलात की हा ब्रश ऑन होणार. आणि 5 मोड आहे, व्हाईट, क्लीन, सेन्सिटिव्ह, पॉलिश, मसाज. त्याच्यावरती कसं जायचं मोडवरती ते सुद्धा दाखवतो. आता ऑन केल्यावरती बघा, पहिलं व्हाईट मोडवर ऑन होणार, व्हाईट, परत दाबल्यावरती क्लीन मोडवर गेलं,
नंतर ते सेन्सिटिव्ह मोडवर जाणार, नंतर मग ते पॉलिश आणि मग लास्टवरती मसाज. आणि परत एकदा दाबलं की परत ते वरतून सुरू होणार बघा. हा ऑफ झाला, दाबला की वरतून सुरू. हे अशा प्रकारे आपण बटन दाबत दाबत मोड्स चेंज करू शकतो. ॲगॅरोचं कॉस्मिक प्लस सॉनिक इलेक्ट्रिक टूथब्रश चार्ज करणं पण एकदम सोपं आहे. तर आपल्याला बघा अशी कॅबल दिलेली आहे. एक साईडला आपण हे त्याच्यात इन्सर्ट करून, हे बघा हे आपला ब्रश आहे त्याच्या खाली आपण टाकलात आणि इकडे वायर जर आपण चार्जिंगला लावलात तर इझिली आपला हा ब्रश 3-4 आवर्समध्ये एकदम व्यवस्थित आणि फुल चार्ज होतो. म्हणजे आपल्याला वापरायला 20-25 दिवस एकदम आपण मोकळे झालो. आता मी तुम्हाला या इलेक्ट्रिक ब्रशला प्रॅक्टिकली यूज करून दाखवतो. जर तुम्ही पहिल्यांदा यूज करत असाल तर पहिल्यांदा त्याचं ब्रश आहे ना वरचे ते पाणीमध्ये जरा डीप करा आणि ह्याच्यावरती तुम्ही जे टूथपेस्ट यूज करता ते घ्या आणि एकदम थोडंच घ्यायचं आहे. चला मी इथे बघा टूथपेस्ट लावली आहे ब्रशला. ब्रशबद्दल तुम्हाला अजून एक माहिती देतो वापरून दाखवायच्या अगोदर. हा ब्रश जेव्हा आपण ऑन करतो तेव्हा हा ब्रश टोटली 2 मिनिटासाठी ऑन असतो. त्यामध्ये सुद्धा 30 सेकंड नंतर थोड्या वेळासाठी बंद होतो, मग परत चालू होतो. तर ते काय इंडिकेशन देतं की जर तुम्ही ह्या पार्टला ब्रश करताय तर कधी कधी आपण बघा सकाळी उठल्यावर झोपेत एकाच इकडे ब्रश करून समजा निघत असेल तर इकडे दर 30 सेकंड्सला म्हणजे आपण सरफेस एरिया आपली एरिया चेंज करावी हे त्याचं इंडिकेशन देतो. म्हणजे 30 सेकंड एकदा, परत 30 सेकंड्सनी थोडा वेळ थांबणार, परत 30 सेकंड्स म्हणजे मायन्यूट 1 सेकंड फक्त थांबतो आणि 2 मिनिटानंतर पूर्ण ब्रशच बंद होऊन जातो. मोरोवर तुम्हाला सांगायचं आहे हा ब्रश वॉटरप्रूफ आहे. ॲगॅरो कंपनीच्या इलेक्ट्रिक ब्रशमध्ये आपल्याला 2 मिनिट स्मार्ट टायमर दिला. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपली जी ओव्हर ब्रशिंग होते ना ती आपली थांबते आणि आपल्याला एक ओरल हायजीन चांगली मिळते. आणि सोबतच जेव्हा आपण ब्रश करत होतो तेव्हा आपल्याला हे ब्रश 40,000 स्ट्रोक्स पर मिनिटनी आपले दात साफ करत होता. त्यामुळे काय होतं क्लिनिंग प्रोसेस एकदम चांगली होती आणि वेगवेगळ्या मोड्समुळे आपण कस्टमाइज करू शकतो की आपल्याला कशा प्रकारे आपल्याला टीथ क्लिनिंग करायला पाहिजे. ॲगॅरो कंपनीचा हा प्रोडक्ट म्हणजे आपला इलेक्ट्रिक टूथब्रश एकदम चांगला आहे. मी तर ह्याला डेली यूजमध्ये घेतलेला आहे. एकदम छान. सर्व माहिती मी तुम्हाला शेअर केलेली आहे. कसं वापरायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बाकी इतर माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती मिळेल, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आम्ही पूर्ण फॅमिली चाललो डीमार्टमध्ये शॉपिंग करायला. शॉपिंग म्हणजे होमस्टेचं सर्व सामान भरायला. करेक्ट. चावी त्या उषाकडे दिली आहे का? डीमार्ट शॉपिंगला आलो आहे पण मला इथे लाईनमध्येच 20 मिनटं झालेली आहेत. मी पार्क करेपर्यंत तर काजल बाहेर पण यायची शॉपिंग करून. आता अशी कंडिशन आहे बघा. आणि हे मंडेचं आलो आहे आम्ही तरी एवढी गर्दी आहे. फुल पार्क आहे बघा. रत्नागिरीमध्ये अजून एक डीमार्टची गरज आहे. एवढ्या मोठ्या रत्नागिरीला एक डीमार्ट भरपूर कमी पुरतोय. सर्व आपल्या होमस्टेला लागणं सामान बघा. ओके चला चला पाण्याचा टँकर आलेला आहे आपला. बुकिंग्स असली तर पाण्याचा टँकर असं मागवायला लागतो. पाण्याचा टँकर मागवला. हा महिन्यात 2रा किंवा 3रा टँकर आलेला आहे. हे आपलं भिजलं वरती. परत कॅरम ठेवायला वरती गेलो होतो तर माझं तर पूर्ण बिझनेस झालं. इकडे पूर्णच पावसात भिजलो काम करता करता. जरा पाठच्या रूममध्ये जातो. ताई बाबू मम्मी आहेत ना त्यांना बघून येतो जरा. आता काय परत आंघोळ करायला लागणारच आहे मला. पण एकदम छान एकदम मस्त वाटतंय. ज्यांना भिजायला आवडतं ज्यांना पाऊस आवडतं ना त्यांना कोकणात भरपूर आवडेल आणि ज्यांना नाही आवडत त्यांना कुठेच नाही आवडणार. आमच्या कालूबालूला इथे सुकी जागा. बसा बसा. पाणी जातो ना तिकडे. हो हो
आपला हे चप्पर टाकलाय पण खालचं पाणी जातो ना पावले. तरी पण हे कमी झाल्या कारण हे सर्व आम्ही होय अंडरग्राऊंड सोडलेलं आहे सर्व पाईप. नाही तर भरपूर नाही तर लय पाणी येतो. नाही तर भरपूर पाणी यायचं. भरपूर पाणी येतं. हां तिथे कॉर्नरनी पाणी जातो ना सर्व, असं पुढे पुढे जातो आणि आडवा चिडवा पाऊस येतोय. असा तसा पाऊस येतो. कार बघा ना शेडमध्ये असून कार भिजली पूर्ण. ताई काय करते? बापला बनवते. हां चल जेवायला आली. आम्ही जेवायला आली. मला बोलली तू जेवून ये. हां चल तू जेवला? जेवायचं आहे. चल मग जेवायला. हां चला आज जेवणामध्ये काय आहे? बटाट्याची भाजी आणि फ्लावर बटाटा रस्सा भाजी. आणि हे आपल्या गेस्टनीच ऑर्डर दिलेली आहे. ओके चपाती 2, सॅलड, लोणचं, आमरस ठेवलेलं आहे. भात वरण सर्व वाढत आहे. आणि वाजले बघा किती, इथे 10 वाजलेत. आणि बाहेर तुम्ही सुगम संगीत जे सुरू आहे ते ऐका. पाऊस पडल्यानंतर हे असं काही असतं इथे. फर्स्ट 4-5 डेज नंतर नसतं ते, कारण जे फ्रॉक्स हायबरनेशनला गेले असतात ते कधीतरी एकदम जोरात पाऊस पडतो आणि त्यांना वाटतं की पावसाला वातावरण सुरू झालं आहे, मग ते वरती येतात आणि मग दुसऱ्या दिवशी गरमीने मरून जातात परत, नाही तर खाली जातात परत. ऐका ऐकलं का डार्कमध्ये? कसं वाटतं आवाज ना? मस्त वाटतंय. गाणं चाललंय ते त्यांचं गाणं गातात आहेत ती. चला झाले भजी बिजी. आज तिखट डाल आहे का? बरोबर आहे. गोडी बटाट्याची भाजी असेल तर जरा तिखट डालच हवं त्याच्याबरोबर. येस आमची भजी पडली आज. खेकडे भजी नाही, बटाटा भजी. आज बेडक्यासारखे भजी फुगले. चला कोणती पण ही 2 पिशवी घ्या, ती मोठीवाली मी आणतो. हे सर्व भाज्या काकी 1250चे भाज्या आहेत. पावसाचा रेट पण वाढलाय आणि सर्व भाज्या लागतात ना आपल्याला. भाज्या वजन भरपूर आहे सगळं. चला इकडे बघा टोटल 9 फिश थालीची ऑर्डर आहे आपली. त्यात ह्याच्यात कोळंबी राहिली आहे. ह्याच्यात कोळंबी, फिश करी सर्व आहे. सुरमई कॉम्प्लिमेंटरी बोंबील दिलेले आहेत बघा. सुरमई कॉम्प्लिमेंटरी बोंबील. सुरमई 4 थाली आणि पापलेट 5 झाली. 1 2 3 4 आणि तिथे 5. सर्व एकदा चेक करा सर्वात सर्व आहे काय. ह्याच्यात काय राहिलं काय नाही ना.